दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भगवान प्रभू रामचंद्रांना आणि मारुतीरायाला वंदन करतो। आमचे श्रीगुरु परमपूज्य डॉक्टर काका यांच्या चरणी नत होतो। आचार्या परमपूज्य मंदाताई यांनासुद्धा वंदन करतो। सकल संतांना वंदन करतो। आपण उपस्थित सर्व रामप्रेमी अभ्यासक आपणा सर्वांनासुद्धा सादर अभिवादन करतो आणि योग वासिष्ठ या ग्रंथाच्या ज्या चिंतनाचा हा प्रकल्प आपण सुरू केलेला आहे त्याला पुढे नेण्याचा आज प्रयत्न करतो। योग वासिष्ठ म्हणजेच उत्तर रामायण, अतिशय विस्तारपूर्वक सांगितलेलं असं हे प्रकरण, वैराग्य प्रकरण, त्या प्रकरणाचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे। या प्रकरणामध्ये एकूण 33 सर्ग आहेत। त्यातल्या पहिल्या सर्गाला आपण स्पर्श केला होता मागच्या चिंतनामध्ये। थोडक्यात कुठपर्यंत कथाभाग आलेला आहे बघू आणि पुढे जाऊ। सुतीक्ष्ण नामक एक मुमुक्षु साधक, एक ब्राह्मण, त्याच्या मनामध्ये ब्रह्मविद्येविषयीची एक शंका निर्माण झाली। ब्रह्मविद्या कशी प्राप्त करून घ्यावी हे विचारण्याकरता तो अगस्ती ऋषींच्याकडे गेला। अगस्तींनी त्याला अजून एक कथा सांगायला सुरुवात केली। अग्निवेश्य आणि कारुण्य, तरुण असा तो कारुण्य नावाचा मुलगा शिक्षण घेऊन परत आला आणि काहीही कर्मधर्म न करता नुसता बसून राहिला। त्यावेळेला अग्निवेश्याने जी कथा त्याला सांगितली ती कथा, त्यामध्ये सुरुची नावाची एक अप्सरा आणि तिचा एका देवदूताशी होणारा संवाद, आणि त्या कथेमध्ये अजून एक कथा ज्याच्यामध्ये देवदूत त्या सुरुची नावाच्या अप्सरेला सांगतो आहे। कोणाची कथा आहे ती? अरिष्टनेमी राजाची कथा। या कथांच्या माध्यमातून एकात एक माध्यमातून आपण आत्ताचा जो विषय पहिल्या सर्गाचा जो सुरू आहे तिथपर्यंत येऊन पोचलेलो आहोत। अरिष्टनेमीची कथा कशी आहे? एक अतिशय विरक्त असा हा राजा आहे। हुशार, विद्वान, पण ब्रह्मविद्येसाठी पिपासू असलेला। विरक्त असून सुद्धा ब्रह्मविद्या प्राप्त नाही झाल्यामुळे मनःशांती नाही आणि तप करतो आहे। त्याचं उग्र तप बघून इंद्रानी त्या देवदूताला एक विमान घेऊन त्याच्याकडे पाठवलंय आणि त्याला स्वर्गात घेऊन ये म्हणून सांगितलं। राजा काही तयार झाला नाही स्वर्गात येण्याकरता। त्याने प्रश्न विचारला, स्वर्ग कसा असतो? सांगण्यात आलं जसं बाकी पृथ्वीवर सगळं असतं तसंच असतं। क्षीणे पुण्ये मर्त लोकम विशंती। मग तो म्हणाला, मला काही स्वर्गात यायचं नाही। आणि म्हणून मग इंद्राने त्या देवदूताला अरिष्टनेमी राजाला घेऊन वाल्मिकींकडे पाठवलं आहे। वाल्मिकी ऋषी यांच्या आश्रमामध्ये देवदूत अरिष्टनेमी राजाला घेऊन येतो आणि इथनं आता आपण पुढचा भाग बघणार आहोत। वाल्मिकी ऋषींनी अतिशय प्रेमाने त्या राजाची विचारपूस केली। कशा करता आलेला आहेस बाबा? अरिष्टनेमी राजाने वाल्मिकींना प्रश्न विचारला, हे भगवन, आपण धर्मतत्व उत्तम प्रकारे जाणता, आपण धर्मवेत्ते आहात, आपण ब्रह्मनिष्ठांमध्ये सर्वश्रेष्ठ आहात। आपल्या दर्शनाने मी कृतार्थ झालो आहे। मोक्ष कशाने प्राप्त होतो याचं मला मार्गदर्शन करा। विनीत होऊन हा प्रश्न विचारतो आहे। संस्कृतमधला श्लोक फार सुंदर आहे।
संसार बंध दुःखार्थे कथम मुच्चामी तद्वद. या संसार बंधनातून मी मुक्त कसा होईन हे कृपा करून मला सांगा. मुंचामी म्हणजे मुक्त कसा होईल, संसाराच्या दुःखातून, संसाराच्या बंधनातून, संसाराच्या पाशातून, दुःखाच्या अतीत मी कसा जाईल हे मला कृपा करून सांगा. आणि आपल्या या संवादामध्ये कोणत्याही प्रकारचं दुसरं विघ्न येऊ देऊ नये. इंद्राच्या आज्ञेवरून मी आपणास हा प्रश्न विचारतो आहे. कृपया आपण मोक्षाचे स्वरूप काय आहे आणि मोक्षाचे साधन काय आहे याचं विवरण करावं. अरिष्टनेमी राजाने फार सुंदर आणि मार्मिक प्रश्न वाल्मिकी ऋषींना विचारलेला आहे. हा आपल्या शाश्वत कल्याणाचा, आपल्या शाश्वत हिताचा प्रश्न अरिष्टनेमी राजा करतो आहे, हे लक्षात घ्या. फार महत्त्वाची गोष्ट आहे. वाल्मिकी ऋषींनी उत्तर दिलं, हे राजा, यासाठी मी तुला समग्र रामायण सांगतो, ते ऐक. समग्र रामायण सांगतो, ते ऐक. शृणुराजन प्रवक्ष्यामि रामायणम अखंडितम श्रुत्वा वरधाय यत्नेन जीवन मुक्तो भविष्यसि. फार सुंदर श्लोक आहे. हे राजा, जर का तुला मुक्त व्हायचं असेल ना, तर मी तुला रामायणम अखंडितम सांगतोय. म्हणजे अखंडित रामायण असं तुला सांगतो. श्रुत्वा वर्धाय यत्नेन म्हणजे ते ऐक, ते श्रवण कर. त्याचं अवधारण कर म्हणजे त्याच्यावर मनन कर. आणि ते प्रयत्नपूर्वक आपल्या चिंतनाने ते आपल्या मनामध्ये ठसव, म्हणजे त्याचं निधिध्यासन कर. त्याने तू जीवनमुक्त होशीलेस. जीवनमुक्तो भविष्यसी. तू परमविद्वान नरेश आहेस, तू हुशार आहेस, तू अधिकारी आहेस. म्हणून मी जे तुला रामायण सांगणार आहे ते रामायण म्हणजे महर्षी वसिष्ठ आणि प्रभू श्रीराम यांच्यामध्ये झालेला सुसंवाद आहे. एक मोक्ष प्राप्तीचे अतिशय पवित्र आणि श्रेष्ठ अशी मंगलमय कथा, त्या कथेच्या माध्यमातून हे तत्त्वज्ञान तुला मिळेल. ही अतिशय दुर्लभ कथा आहे, ही अतिशय शुभ कथा आहे. त्या कथेचं मी तुला आता वर्णन करतो, असं वाल्मिकी महर्षी त्या राजाला सांगतात. सद्गुरूंच्याकडे गेल्यानंतर कोणत्या प्रकारचा प्रश्न विचारावा याच्यावरचं थोडंसं चिंतन मागच्या चिंतनामध्ये विवरण झालेलं आहे. आपल्या शाश्वत हिताचा, आपल्या कल्याणाचा प्रश्न श्रीगुरूंना विचारावा. प्रापंचातले, जगाच्या रहाटीतले प्रश्न घेऊन श्रीगुरूंकडे जाऊ नये. अल्टिमेट गोल, शाश्वत हित कशामध्ये होईल याची चौकशी आपल्या श्रीगुरूंकडे करावी. केवळ गुरूंच्या कृपेने, गुरूंनी आपल्या डोक्यावर हात ठेवल्यामुळे काहीतरी चमत्कार घडेल आणि मग माझं सगळं दुःख निवृत्त होऊन जाईल, अशा प्रकारचा विचार कधीही चुकूनही मनात आणू नये. का? कारण शब्द ऐका, श्रुत्वा वर्धाय यत्नेन जीवनमुक्तो भविष्यसी. यत्न करावे म्हणजे स्वतःचे प्रयत्न असले पाहिजेत. आपल्या प्रयत्नांनी, आपण समजून घेऊन, आपण स्वतः विचार करून, आपण स्वतःचं चिंतन करून आणि आपण आपलं निधिध्यासन ठेवून आपल्याला मुक्तीचा विचार करता येतो. अरिष्टनेमी राजा थोडासा विचारात पडला. महर्षी वसिष्ठ म्हणाले की मी तुला रामचंद्रांचं वर्णन करतो. त्याच्या मनामध्ये विचार आला, हा राम कोण आहे? कोण होता राम? कोणत्या वंशात जन्माला आला? हा बद्ध आहे का मुक्त आहे? हे सगळं जाणून घेण्याची त्याची इच्छा, उत्कंठा, जिज्ञासा त्याच्या मनात निर्माण झाली. आणि संदेह अशा प्रकारचा होता की एखादा अज्ञ जीव केवळ ज्ञानप्राप्तीसाठी म्हणून शिष्यत्व पत्करतो, पण भगवान श्रीराम तर स्वतः पूर्ण ज्ञानी आहेत, ब्रह्मस्वरूप आहेत, ज्ञानरूप आहेत. मग त्यांनी वसिष्ठांचं शिष्यत्व का बरं पत्करलं? हा कोणत्या रामाबद्दल हे म्हणतात येत? तो राम ज्याच्याबद्दल मला माहिती आहे तो आणि हा एकच आहे का? का राम नावाचा दुसरा कोणी माणूस आहे जो वसिष्ठांचा शिष्य झाला? असा कोण आहे हा? म्हणून
रामकथेतील हा राम आणि वसिष्ठ यांच्यातला संवाद, या संवादातला जो राम आहे तो देव आहे का, अशा प्रकारची शंका त्याच्या मनात निर्माण झाली. आणि म्हणून वाल्मिकी ऋषी पुन्हा त्याचं उत्तर देतात. वाल्मिकी म्हणतात, शाप व्याज वशा देव राजवेशो धरो हरिही आवृता ज्ञान संपन्न किंचिदश्नो सौ भवत प्रभू. आपल्या शापातून मुक्त होण्याकरता म्हणून भगवान स्वतः राजवेश धारण करून आलेले आहेत. हरिही, हरिही म्हणजे भगवान, इथे हरी म्हणून संबोधत जाते त्यांना. शापपूर्तीच्या निमित्ताने त्याने हा रामावतार घेतला आहे. आणि काय म्हणतायत, सर्वज्ञान संपन्न असून सुद्धा भक्तांच्या वाक्यांना सत्य करण्यासाठी, त्यांच्या वाणीला सत्य करण्यासाठी म्हणून प्रभूंनी अवतार घेतला आहे. कशा प्रकारचा अवतार आहे हा? आवृता ज्ञान संपन्न. आवृत म्हणजे स्वतःला जणू काही स्वेच्छेने आमंत्रण दिलेलं आहे. कशाचं? अज्ञानाचं. अज्ञान संपन्न. ज्या पद्धतीने आपण एखादी शाल अंगावर ओढतो त्याप्रमाणे जणू काही त्यांनी अज्ञान अंगावर धरलेलं. आणि मनुष्य, साधा मनुष्याच्या जन्मामध्ये आणि कसं आहेत, किंचित ज्ञा म्हणजे थोडंसंच ज्ञान असलेले, म्हणजे अल्पज्ञ असलेले असे प्रभू श्रीराम अल्पज्ञ होऊन वसिष्ठांचे शिष्य म्हणून या भूतलावर अवतरले आहेत. या शापाचे काहीतरी निमित्त झाले आणि शापाचं निमित्त होऊन भक्तांच्या कल्याणासाठी प्रभू लीला करत आहेत. अरिष्टनेमी राजाला सहजच प्रश्न पुन्हा निर्माण झाला की भगवंताला शाप देण्याची गरज काय? भगवंताला कोणी शाप दिला असेल? मुळात एखादा जो अपराधी असतो, ज्याच्याकडून काही चूक किंवा गुन्हा घडला असेल, त्याला शाप दिले जाणं शक्य आहे. पण प्रत्यक्ष भगवंताला शाप का बरं दिला? अपराध कोणी केला? कोणता अपराध त्यांनी केला आहे? अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. तो त्यांनी वाल्मिकी ऋषींना विचारला. प्रभू स्वतः सच्चिदानंद स्वरूप असून, चैतन्य विग्रही असून सुद्धा त्यांना शाप कोणी दिला आणि त्याचं कारण काय? बघा, चाणाक्ष साधक जर का असेल, चाणाक्ष श्रोता जर का असेल, तर अशा प्रकारचे प्रश्न, योग्य असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होतात. आणि म्हणून भगवंताला कोणी शाप दिला हे सांगण्याकरता म्हणून वाल्मिकी आता पुन्हा 2-4 कथा सांगणार आहेत. एक लक्षात घ्या, कथा कथा म्हणून बघायच्या, त्यातनं आपल्याला जे पाहिजे तेवढं घ्यायचं आणि बाकीचं सगळं सोडून द्यायचं. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. जेवढं आहे तेवढं घ्या, जे पटतंय तेवढं स्वीकारा आणि पुढे चला. वाल्मिकी महर्षींनी अरिष्टनेमी राजाला जे उत्तर दिलं ते असं. आता पहिली कथा आहे. एक दिवस भगवान विष्णू आपल्या लोकातून ब्रह्मदेवाला गेले. ब्रह्मदेवाला भेटण्यासाठी गेले. तिथे सगळ्यांनी भगवान विष्णूंचं स्वागत केलं, पूजा केली. पण ब्रह्मदेवाचे मानसपुत्र असलेले सनत कुमार ते मात्र काही जागेवरून हलले नाहीत. त्यांनी त्या पूजेमध्ये भाग घेतला नाही आणि ते तसेच बसून राहिले. भगवंतांनी हे जाणलं आणि थोडंसं रुष्ट होऊन म्हणाले की तू निष्काम जरी असलास तरी तुला तुझ्या निष्कामतेचा गर्व झालेला आहे आणि म्हणून एखाद्या जडवस्तूप्रमाणे तू स्तब्ध राहिलेला आहेस. माझ्या पूजेमध्ये असा भाग घेतला नाहीस, हे उचित झालेलं नाही. सनतकुमारा, हा व्यवहार दंडनीय आहे आणि म्हणून तू कामसंतप्त होऊन, कामार्थ होऊन तू शरजन्मा नावाने मृत्यूलोकात जन्म घेशील. आता हा शाप कोणाला मिळालाय? सनतकुमाराला मिळाला. पण सनतकुमार सुद्धा ज्ञानी आहे. ते म्हणतात, हे भगवन, मीही तुम्हाला शाप देतो. तुम्ही सदैव सर्वज्ञ असले तरी सुद्धा काही काळपर्यंत तुम्हाला तुमच्या ज्ञानाचा त्याग करावा लागेल आणि तुम्ही काही काळ का होईना तुम्ही अज्ञानी म्हणून जगाल. आता हा पहिला शाप झाला.
एक दुसरी कथा येते. त्या कथेमध्ये असं म्हणतात की वैवस्वत मन्वंतरामध्ये देवदानवांचं मोठं युद्ध सुरू झालं. त्यामध्ये दैत्यांचा पराभव होऊ लागला. देव जिंकू लागले. हे बघून भृगु ऋषींना दैत्यांना त्यांनी अभयदान दिलं. अभयदान दिलं. भृगुपत्नी जी आहे ती त्या दैत्यांना मदत करायला लागली. आणि तिने काय केलं, त्या भृगुपत्नीने आपल्या तपस्सामर्थ्याने देवांना निद्रिस्त केलं, जेणेकरून दानव जिंकतील. ही गोष्ट विष्णूंच्या लक्षात आली आणि भगवान विष्णूंनी तिचा शिरच्छेद केला. देवांना जिंकून देण्याकरता म्हणून स्त्रीवध सुद्धा भगवंतांनी केलेला आहे. पत्नीच्या या वियोगामुळे, मृत्यूमुळे भृगु ऋषी मात्र क्रोधित झाले आणि भृगु ऋषींनी भगवंताला शाप दिला, हे विष्णू, तू सुद्धा तुझ्या पत्नीशी वियोग तुझा होईल आणि वियोग होऊन तुला सुद्धा तुझ्या पत्नीचा विरहाचा दुःख सहन करावं लागेल. अजून एक कथा येते. वाल्मिकी सांगतायत, जालंधर नावाचा अतिशय शक्तिशाली असा एक असुर, त्याच्या पत्नीचं नाव आहे वृंदा. ही पतिव्रता वृंदा एक दिवस जालंधर कामवश होऊन भगवान शंकराचा माईक वेश धारण करून पार्वतीलाच पळवून नेण्याचा प्रयत्न करतो. हे जेव्हा भगवान विष्णूंना कळतं त्यावेळेला ते सुद्धा माईक जालंधराचा वेश घेतात. कारण जालंधराची शक्ती ही त्या पत्नीमुळे असते, त्या पत्नीच्या पातिव्रत्यामुळे असते. आणि त्याला असा वर मिळालेला असतो की जोपर्यंत तुझ्या पत्नीचं पातिव्रत्य आहे तोपर्यंत तुला कोणीसुद्धा स्पर्श करू शकणार नाही. आणि मग भगवान विष्णू जालंधर असुराचा वेश घेऊन वृंदेकडे जातात आणि तिचं पातिव्रत्य भंग करतात. हे जेव्हा वृंदेला कळतं, जालंधराचा जेव्हा मृत्यू होतो त्यावेळेला ती वृंदा, पतिव्रता वृंदा, ती भगवान विष्णूला शाप देते की हे विष्णू, तुम्ही माझ्याबरोबर कपट केले, तुमचा सुद्धा तुमच्या पत्नीशी वियोग होईल. आणि अजून एक चौथी कथा येते, ती अशी की भगवंतांनी जेव्हा नरसिंहाचा अवतार घेतला त्यावेळेला एक ब्राह्मण, देवदत्त नावाचा एक ब्राह्मण एका नदीच्या काठावर त्याचं कर्म करत होता. त्या देवदत्ताची पत्नी त्या नरसिंहाच्या अवताराच्या स्वरूपाकडे बघून अत्यंत भयभीत झाली. सिंहाचं मुख, मनुष्याचं शरीर, जाडजूड अकराळ विक्राळ दाढा, धारधार नखे, आरक्त वर्ण, डोळे लाल लाल, आणि हे सगळं बघून ती पत्नी अत्यंत भयभीत होते आणि त्या धक्क्याने तिचा मृत्यू होतो. त्यावेळेला देवदत्त हा अतिशय कळवळतो आणि त्याच्या तोंडून शाप निघून जातो की हे विष्णू, मी जसा आज माझ्या पत्नीच्या वियोगाला भोगतो आहे, दुःखी झालो आहे, तुला सुद्धा एक दिवस तुझ्या पत्नीचा वियोग आणि त्याचं दुःख भोगावं लागेल. वाल्मिकी अरिष्टनेमी राजाला ही कथा सांगतायत. या 4 शापांमुळे भगवंताला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागला, मनुष्य जन्म घ्यावा लागला, अज्ञान स्वीकारून जन्म घ्यावा लागला. सनतकुमार ऋषींचा शाप म्हणून भगवान काही काळ अज्ञानी झाले, त्यांनी अज्ञान पत्करलं, स्वीकारलं आणि म्हणून ते वसिष्ठांचे शिष्य झाले. भृगु ऋषी, वृंदा आणि देवदत्त या तिघांच्या शापांमुळे भगवंतास 3 वेळा आपल्या पत्नीचा वियोग सहन करावा लागलेला आहे. सीतेचा वियोग भगवंतांना सहन करावा लागला रामाच्या अवतारामध्ये. आपण जाणता 3 वेळा ही घटना घडली आहे बघा. सर्वप्रथम सीतेचं अपहरण जेव्हा झालं, रावण तिला पळवून नेतो तेव्हा. दुसऱ्यांदा जनापवादामुळे ज्या वेळेला प्रभूंना सीतेचा त्याग करावा लागतो तेव्हा. आणि त्यानंतर बरेच वर्षांनी जेव्हा ती 2 जुळे मुलं लव आणि कुश येऊन रामायण प्रत्यक्ष भगवान रामचंद्रांना ऐकवतात, त्यावेळेला प्रभू त्या 2 मुलांची माता कोण असा प्रश्न विचारतात आणि वाल्मिकी ऋषींसह त्या मातेला बोलवण्यात येतं. आणि जेव्हा सीता माता त्या राजसभेमध्ये येते
जेव्हा प्रभूंना कळतं की ही सीता आहे आणि हे 2 मुलं माझेच आहेत, त्यावेळेला सीतेला जे शपथविधीचा कार्यक्रम करावा लागतो, त्यावेळेला जी शपथ सीतामाता घेते, मी जर का अतिशय पतिव्रता असेल आणि पवित्र असेल तर या धरणीने माझा स्वीकार करावा. आणि त्यावेळेला सीता भूमिंगत होऊन जाते. हा तिसरा वियोग. म्हणून हे राजा अरिष्टनेमी अशा प्रकारे भगवान विष्णूंना जे शाप मिळाले त्या शापांचं निमित्त झालं, त्या शापांची कारणं मी तुला सांगितली. आता यापुढे जो गुह्य भाग आहे, जो श्रेष्ठ भाग आहे, तत्वज्ञानाचा जो भाग आहे, तो मी तुला सांगेन. तो अतिशय महत्त्वाचा असून तो तू एकाग्र बुद्धीने श्रवण कर. असं म्हणून इथे पहिला सर्ग संपतो. आता दुसऱ्या सर्गाची सुरुवात इथे होत आहे. या दुसऱ्या सर्गाचं नाव आहे, प्रत्येक सर्गाचं एक एक नाव आहे बघा. सूत्रपातनक नाव हे या सर्गाचं आहे. या सर्गामध्ये हे योग वासिष्ठ ग्रंथ जो वाचतो आहे, ज्याचा अभ्यास करतो आहे, त्याचा अधिकार काय असला पाहिजे याच्याबद्दलचे थोडेसे मंत्र आहेत, श्लोक आहेत. याचा पूर्व रामायणाशी, कारण हे उत्तर रामायण आहे, मग पूर्व रामायण म्हणजे रामकथा, त्याच्याशी याचा काय संबंध आहे ते पण आहे. आणि ब्रह्मदेवानी काय उपदेश केला तो कथाभाग सुद्धा येतो. सर्वप्रथम याच्यामध्ये एक नमस्काराचा मंत्र श्लोक येतो इथे, मंगलाचरणाचा म्हणून. मंगलाचरणाचे श्लोक बहुतेक वेळेला सर्गाच्या सुरुवातीला आलेले आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण आणि अर्थपूर्ण असे ते आहेत. वस्तुनिर्देश त्यांनी होतो. भगवंताला पुन्हा पुन्हा नमन केलं जातं. म्हणून आपण तो श्लोक बघू आणि पुढे सरकू. दिवी भूमौ तथाकाशे बहिरंतश्च वे विभुः यो विभत्य वभासात्मा तस्मै सर्वात्मने नमः. दिवी भूमौ तथा आकाशे. दिवी म्हणजे स्वर्ग, भूमौ म्हणजे पृथ्वी आणि आकाश म्हणजे अंतरिक्ष, यांना जो पूर्णपणे व्यापून उरला आहे आणि त्याचप्रमाणे ज्याच्या अस्तित्वाची जाणीव अंतर्बाह्य स्पर्शून जाते, त्या सर्वव्यापी ज्ञानस्वरूप परमात्म्याला माझा नमस्कार असो. परमात्मा कसा आहे? विभू आहे. विभू म्हणजे परिपूर्ण, सर्वव्यापी. देहाच्या आत तोच आहे, घराच्या आत तोच आहे, नगराच्या आत तोच आहे. एवढंच नव्हे तर पृथ्वीच्या आत सुद्धा तो आहे, ब्रह्मांडाच्या आत सुद्धा तो आहे. आणि नुसता आतमध्येच नाही तर या सर्वांना व्यापून याच्या बाहेर सुद्धा, अंतर्बाह्य, आत आणि बाहेर असा व्यापून जो आहे, त्या ब्रह्मतत्वाला इथे नमस्कार करण्यात आलेला आहे. आणि तेच ब्रह्मतत्व सर्वांच्यामध्ये अहम अहम या रूपाने प्रकाशित करत असतं, प्रकाशित होत असतं. तेच सर्व प्रकाशकांचं प्रकाशक तत्व आहे. चंद्र, सूर्य, तारे या सगळ्यांना प्रकाशित करणारं जे तत्व आहे ते आत्मतत्व आहे. श्रुतिमंत्र फार सुंदर आहेत. वेदांतामध्ये येतो, मुंडकात आलेला आहे, आपण विचार केला आहे. न तत्र सूर्यो भाती न चंद्र तारकम नेमा विद्युतो भांती कुतोयमग्निः तमेव भांतम अनुभाती सर्वम तस्य भासा सर्वमिदं विभाती. सगळ्यांना प्रकाशित करणारा, ज्याच्यामुळे सगळं ज्ञान, सगळ्या प्रकारची ज्ञान आपल्याला होतं, ते ज्ञानरूप असलेलं तत्व, त्या तत्वाला नमस्कार इथे केलेला आहे. वाल्मिकी ऋषी अरिष्टनेमी राजाला आत्मज्ञानाचा अधिकारी कोण आहे ते सांगतायत. प्रश्न काय आहे? मला मोक्षाचा अधिकारी कसा आहे ते सांगा, जीवनमुक्त कसा आहे ते सांगा. पण जीवनमुक्त म्हणजे मुक्त कशातनं मुक्त हे कळण्याकरता म्हणून बंधन कशाचं आहे हे कळलं पाहिजे, तर मुक्ती कशातनं प्राप्त होईल हे कळेल. सांसारिक बंधनाने बद्ध आपण असतो, मग कशाच्या आधाराने आपण मुक्त होणार आहोत या बंधनातून? त्याचं वर्णन करताना म्हणतात, अधिकारी कसा हवा? ज्याला माहिती आहे की माझ्यावर संसाराच्या बंधनाचं बंधन आहे
जो अगदी काही अज्ञानी नाही, अत्यंत मूढ आहे असातला भाग नाही. म्हणून तो काही अगदी अज्ञानी नाही. त्याला कळतंय की मी बंधनात आहे. त्याला जाणीव आहे की मला मुक्त व्हायचं आहे. मी पूर्णपणे मुक्त नाही हे ज्याला कळतंय, म्हणजे जो थोडासा अज्ञानी आहे आणि परिपूर्ण ज्ञानीही नाही असा जो मनुष्य आहे, त्या मनुष्याने शास्त्राचं श्रवण, मनन आणि चिंतन करावं. तर त्याला या बंधनातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडतो. सर्वप्रथम मी बद्ध आहे हे स्वीकारावं लागतं. साधकाकरता ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते की सर्वप्रथम मी दुःखी आहे हे कळलं पाहिजे. बऱ्याच जणांचा असा समज असतो की माझ्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे दुःख नाही, सगळं ठीक सुरू असतं. आई वडील, नातलग, घरचे कुटुंबीय, मुलं बाळं सगळे छान असतात, सगळे सुखात असतात असं वाटत असतं. पैसा अडका, घर गृहस्थी बरोबर असते, सगळं ठीक असतं. पण तरीसुद्धा तृप्ती नसते, शांती नसते, आनंद नसतो. कुठेतरी तळमळ असते, कुठेतरी मत्सर, तिरस्कार. ही दुःख आहेत हेच माहिती नसतं. म्हणून मी दुःखी आहे, मला परमतृप्तीची आवश्यकता आहे, परमशांतीची आवश्यकता आहे, हे जेव्हा पटतं, कळतं, असा जो माणूस आहे तो या परमार्थाला लागतो. म्हणून मी दुःखी आहे, मी बद्ध आहे हे आधी कळलं पाहिजे. आणि मग मी मुक्त कसं व्हायचं, मी सुखी कसं व्हायचं, नव्हे मी सुखरूप कसं व्हायचं, याचा प्रयत्न आपण सुरू करतो. आणि असा जो प्रयत्न करतो, केवळ ऐकतो आणि या कानाने ऐकून या कानाने सोडून देतो असं नाही. असं कळल्यानंतर जो प्रयत्नशील होतो तो या ग्रंथाच्या श्रवणाचा अधिकारी आहे हे लक्षात घ्या. त्याचबरोबर वाल्मिकी म्हणतायत की जो पुरुष प्रथम या रामायणातील कथांचं मनन करतो, जो पुरुष रामायणातील चरित्राच्या कथांचं मनन करतो आणि नंतर मोक्षाच्या उपायांचं चिंतन करतो. या ग्रंथाचं नाव मोक्षोपाय असं सुद्धा आहे. मागच्या वेळेला आपण विचार केलेला आहे याचा. मोक्षाच्या उपायांचं चिंतन करतो, तो पुन्हा जन्माला येत नाही. याचाच अर्थ असा होतो की योग वासिष्ठ ऐकण्याच्या आधी साधकाने पूर्व रामायण ऐकलेलं हवं, त्याचं मनन आणि चिंतन केलं असलं पाहिजे. वाल्मिकी रामायणातील प्रभू श्री रामचंद्रांचं जे पावन चरित्र आहे, जी पावन गाथा आहे, जो कथाभाग आहे, जो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो भाग आपण सर्वांनी श्रवण केलेला असला पाहिजे. हे साधन सांगितलेलं आहे. आणि मग नंतर हे उत्तर रामायण म्हणजेच योग वासिष्ठ. म्हणून मगाशी आपण म्हटलेलं आहे अखंड रामायणम अखंडम, दोन्ही मिळून अभ्यास केलेला असला पाहिजे. याचं वर्णन करताना वाल्मिकी एका श्लोकात रामायण कथेला, रामायणाचा जो चरित्र भाग आहे, पूर्व रामायण जो आहे, त्या पूर्व रामायणाला रामकथा महाबलवान असं संबोधतात. रामकथा ही महाबलवान आहे, अत्यंत सामर्थ्यवान अशी कथा आहे. आपल्या संपूर्ण जीवनाचं कृतार्थता जर का आपल्याला कशात मिळणार असेल, कुठल्या एका चरित्राचा अभ्यास करून आपलं जीवन आपण कृतार्थ करू शकत असू, तर ते प्रभू श्री रामचंद्रांचं चरित्र आहे. लक्षात ठेवा. श्रद्धायुक्त अंतःकरणाने, अतिशय पावन भावनेने ही जी रामाची जी कथा आहे, ही श्रवण केल्यामुळे जो साधक असतो तो ज्ञानाचा अधिकारी होतो. धर्म काय आहे, अधर्म काय आहे, या जगामध्ये माझं जीवन कसं असलं पाहिजे, एक आदर्श पुरुष, एक आदर्श पती, एक आदर्श पिता, एक आदर्श पुत्र, एक आदर्श राजा, एक आदर्श नेता कसा असावा, हे सगळ्या गोष्टी या रामायणातून आपल्याला कळतात. रामो विग्रहवान धर्म. ज्याला कुणाला धर्म काय माहीत नाही, ज्याला कुणाला शास्त्र काय हे कळत नाही, ज्यांनी कोणी त्याचा अभ्यास केला नाही, त्यांनी केवळ फक्त रामाच्या चरित्राचाच अभ्यास करावा. एक रामाचं चरित्र त्यांनी वाचलं आणि त्याचा अंगीकार केला तर आपल्या जीवनाचं सार्थकता झाल्याशिवाय राहणार नाही.
काय करते हो ही रामकथा? रामकथा ऐकल्यानंतर आपलं चित्त शांत होतं. आपलं चित्त शुद्ध व्हायला लागतं. केवळ कथा ऐकल्याने आपलं चित्त शुद्ध व्हायला लागतं. अनेक प्रकारचे जे रागद्वेषाचे जे ओरखडे, लोभ क्रोध मोहाचे जे ओरखडे आपल्या चित्तावर उमटले असतात, जे विकार आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात, त्यांचा प्रभाव कमी करण्याचं सामर्थ्य या रामकथेमध्ये आहे. आपलं वैयक्तिक जीवन कसं आहे, आपलं कौटुंबिक जीवन कसं असावं, आपलं सामाजिक जीवन कसं असेल आणि ते कुठल्या पद्धतीने ते उजळून निघेल, याचा जर काही एक आदर्श बघायचा असेल तर तो रामकथेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. म्हणून आधी रामकथा वाचावी, आधी रामकथेचं चिंतन परिपूर्ण करावं, आधी रामकथेचं श्रवण परिपूर्ण झालं असलं पाहिजे. त्यानंतर मग मोक्षशास्त्र आहे, त्यानंतर मग मोक्षाचे उपाय आहे, त्यानंतर मग ज्ञानमार्ग आहे. लक्षात घ्या. म्हणून रामकथा अत्यंत महाबलशाली असं म्हटलेलं आहे. श्री रामकथा हे परमार्थ मार्गाच्या सुरुवातीचं अतिशय सुलभ आणि सर्वात सोपं असं साधन आहे. कथा आदरे राघवाची करावी, समर्थांनी सांगून ठेवलं. वाल्मिकी सांगतायत, हे अरिष्टनेमी राजा, ती कथा, रामाची कथा, ते रामायण मी बुद्धिमान आणि विनयशील असलेल्या माझ्या एका शिष्याला सांगितली. त्याचं नाव आहे भरद्वाज. त्या कथेचं सखोल चिंतन त्या भरद्वाजाने केलं. कसा होता तो? बुद्धिमान आणि विनयशील. शब्द पेरले आहेत, लक्षात घ्या. दोन्ही आहेत. बुद्धिमान पण आहे. आपण शिष्य जर का असू, शिष्यभाव जर का आपण धारण केला असेल तर आपण सुद्धा बुद्धिमान असणं आवश्यक आहे आणि विनयशील असणं आवश्यक आहे. मग या भरद्वाजाने ही कथा मेरू पर्वतावर जाऊन एका गहन वनामध्ये ब्रह्मदेवाला सांगितली. ब्रह्मदेवाला ही कथा ऐकवली. त्यामुळे ब्रह्मदेव अत्यंत प्रसन्न झाले आणि ते म्हणाले की तुझं अभिष्ट व्हावं. आणि या इच्छेने, या दृष्टीने त्यांनी त्याला एक उचित वर माग म्हणून म्हटलं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले रामकथा ऐकून. भरद्वाज म्हणाला, हे भगवन, भूत भविष्यातील सर्व घटनांवर आपलं निरपवाद असं स्वामित्व आहे. आपण तर ब्रह्मदेव आहात साक्षात, सगळं काही जाणता. तर सर्व मानवजात या दुःखातून कशी मुक्त होईल हे जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. संपूर्ण मानवजात दुःखातून मुक्त कशी होईल हे जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. कोणत्या उपायाने हे घडू शकेल ते मला सांगा. काय सुंदर मागणी आहे बघा. पुन्हा मागाशी जो विचार केला तोच. लोकांचं कल्याण व्हावं, सगळ्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून मागितलेली ही प्रार्थना आहे. ही मागणी आहे बघा. त्यात स्वतःसाठी काही मागितलं नाही. मला गाडी हवी, माझ्याकडे तशी एक कार आहे पण BMW असली तर उत्तम, किंवा जाग्वार घ्यावी, किंवा लंबोर्गिनी घ्यावी, काहीतरी तसं मागावं. एखाद्याने संपत्ती मागावी. एक 2 BHK आहे पण अजून मोठा एखादा विला असेल तर, किंवा विला असेल तर मग व्हेकेशन होम असेल तर असं काहीतरी मागावं. काही नाही तर मुलीकरता उचित स्थळ मागावं. काही नाही तर नोकरीमध्ये बढोतरी मागावी. स्वतःसाठी काहीही मागितलं नाही. याचा अर्थ काय निर्देश करतायत भरद्वाज ऋषी, जे शिष्य आहेत वाल्मिकींचे. त्यांनी स्वतःकरता काही न मागता सगळ्या जणांच्या कल्याणाकरता म्हणून केलेली ही मागणी आहे. 1-2 मिनटं आपण सगळेजण विचार करा. थोडं आपण अंतर्मुख होऊन एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो. 2 क्षणाकरता असा विचार करा की प्रत्यक्ष रामराय, प्रत्यक्ष भगवान आपल्यासमोर प्रकट झालेले आहेत आणि ते म्हणतायत की वर माग. आज आपण आत्ता काय मागू भगवंताला? काय मागू आपण? काय मागतो रोज? थोडा विचार करा. संध्याकाळी देवापुढे दिवा लावल्यानंतर आपण भगवंताला रोज काय मागतो? सगळं ठीक चालू आहे, असंच ठीक चालू दे बाबा. माझ्या अंगात काही, शरीराला काही रोग आहेत, ते लवकर त्या व्याधीतून मला मुक्त कर बाबा.
अशा प्रकारे काहीतरी आपण मागत असतो भगवंतांना. भगवंतापाशी काहीही न मागणं म्हणजे खरी विरक्ती आहे, लक्षात घ्या. आमच्या श्रीगुरूंनी एकदा सांगितलं होतं, भगवंताकडे काहीही न मागणं म्हणजे खरं वैराग्य. तसाच प्रकरण वैराग्यावरनं मला आठवलं, कठोपनिषदामध्ये नचिकेताला सुद्धा स्वर्गाचं लालूच दाखवलं होतं. तुला स्वर्गप्राप्ती देईल, तू स्वर्गात जा, तुला हवं असेल तितके वर्ष राज्य कर, अनेक वर्ष राज्य करता येईल आणि वर्षानुवर्ष त्या राज्याचा उपभोग घेता येईल, एवढं तारुण्यमसुद्धा आणि तेवढी इंद्रियांची शक्तीसुद्धा मी तुला देईन, असं यमराज त्या नचिकेताला म्हणत होते. पण कठोपनिषदातला तो नचिकेता पूर्ण विरक्त होता, म्हणून त्यांनी ते सगळं धुतकारून लावलं. त्याला ठोकर मारली आणि मला फक्त आत्मज्ञान पाहिजे आहे, म्हणून यमराजाने त्यास ज्ञान दिलं. संपूर्ण विरक्ती या एका मागणीतनं कळते. भरद्वाजाची संपूर्ण विरक्ती त्याने काय मागितलं आहे त्याच्यावरनं कळतं. ज्ञानदेवांनी काय मागितलं आहे पसायदानामध्ये? कल्याण करी रामराया जनहित विभरी. समर्थ रामदास स्वामी काय मागतायत, काय मागणं मागतायत? असो, तो आपला आत्ता विषय नाही, आपण पुढे जाऊया. सांगायचा मुद्दा मला एवढा आहे की सकल जनांचं कल्याण कशात आहे, तो मार्ग, सगळ्यांच्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग कोणता आहे तो तुम्ही मला सांगा. आपली जी कथा चालू आहे त्या कथेमध्ये सुद्धा अरिष्टनेमी राजांनी स्वर्गाला सुद्धा ठोकरलं आहे, लक्षात घ्या. स्वर्गाचा मोह नाही म्हणून अरिष्टनेमी राजाला ही कथा सांगणं सुरू आहे. ब्रह्मदेव भरद्वाज मुनीवर प्रसन्न होतात. ते म्हणतात, हे भरद्वाजा, मानव जातीच्या सकल दुःखाच्या मुक्तीसाठी तुझी मोक्षाचा उपाय म्हणून जे तू मागतो आहेस ना, तो उपाय म्हणजे उत्तर रामायण आहे. आणि हे उत्तर रामायण महर्षी वाल्मिकींनी म्हणजे तुझ्याच श्रीगुरूंनी सांगायला सुरुवात केलेली आहे, आरंभ केलेला आहे. तू लगेच त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडून ते ऐकण्याची आदरपूर्वक विनंती कर आणि त्यांच्याकडून ते श्रवण कर. एवढंच म्हणून ब्रह्मदेव थांबत नाहीत. ब्रह्मदेव भरद्वाजाला घेऊन वाल्मिकींच्याकडे येतात आणि वाल्मिकींना भेटतात. भरद्वाजासह येऊन वाल्मिकींना भेटतात आणि म्हणतात, हे मुने, ज्याप्रमाणे नौकानयनाने मोठ्या समुद्राला पार करता येतं, तसं या भवसागराला पार करून जाण्याकरता म्हणून जो उत्तर रामायण नावाचा ग्रंथ तुम्ही सुरू केलेला आहे, त्या ग्रंथाची लवकरात लवकर पूर्णता करा. हा ग्रंथ सर्व बंधनांना तोडून टाकणारा, सर्व साधकांना, मुमुक्षूंना या संसाराच्या संकटातून पार नेण्याकरता म्हणून, सहज तरुण जाण्याकरता म्हणून सामर्थ्य आहे. हेच सांगायला मी इथे आलेलो आहे. ग्रंथा न अनेन लोकोयम अस्मात् संसार संकटात. न अनेन लोक, दुसरा नाही, या ग्रंथासारखा दुसरा ग्रंथ नाही. तेव्हा कुठलाही संकोच करू नका, ताबडतोब हा ग्रंथ पूर्ण होईल असं बघा. कुठलीही चिंता, कुठलाही शंका मनात न ठेवता तो जो तुम्ही ग्रंथ सुरू केलेला आहे तो लवकरात लवकर पूर्ण करा. कुरु लोकहितार्थम त्वम शास्त्रमित्युत्व वानुजः. असं म्हणून ब्रह्मदेव अंतर्धान पावले. आणि इकडे वाल्मिकींना काही कळेना. थोडेसे विस्मित झाले, थोडेसे रोमांचित झालेले वाल्मिकी म्हणतात, हे भरद्वाजा, काय म्हणाले रे ब्रह्मदेव आत्ता? त्यांनी काय उपदेश केला? असं ते पुन्हा भरद्वाजाला विचारतात. आणि भरद्वाज मुनी ब्रह्मदेवानी वाल्मिकींना काय उपदेश केला ते सांगतायत. पुन्हा काय सूचना दिल्या, कशा प्रकारे दिल्या, रामायणाचा तो उर्वरित भाग कसा लवकरात लवकर पूर्ण करावा हे सांगतायत. एवढंच नाही, तो मला सुद्धा समजावून सांगा. भरद्वाजांनी अति उत्कंठा दाखवली. प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्या कथांमधून संसार संकटांना कसे तोंड दिले, कसे आचरण ठेवले, कशा प्रकारे ते शेवटी सुखी झाले, सुखरूप झाले. त्याचबरोबर भगवान रामचंद्रांचे जे स्नेही होते, जे कुटुंबीय होते, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, सीतामाता, बुद्धिमान मंत्री, पुत्र, हे सगळे कसे वागले, ते कसे संकटातून त्यांनी मोक्ष प्राप्त केला, ते कसे मुक्त झाले, ही सगळी कथा मला
पुन्हा पुन्हा सांगा आणि ती विस्ताराने सांगा, मला विशद करून सांगा, म्हणजे मग मीही तसा वागेन, असं भरद्वाज म्हणतायत वाल्मिकींना. कथाभाग सगळा आहे हा. असं ते म्हणाले, असं त्यांनी सांगितलं, हे सगळं ठीक आहे. पण माझं लक्ष वेधलं गेलं ते तिथे मीही तसा वागेन. काय आहे, आपण श्रवण खूप करतो, पण ज्याप्रमाणे श्रवण करतो त्याप्रमाणे तसं वागणं आपलं होत नाही आणि सगळी गडबड तिथे होते. आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ. ती क्रिया तात्काळ पालट व्हायला पाहिजे, ते होत नाही आपलं. पण भरद्वाज मुनी इथे वाल्मिकींना सांगतायत की तुम्ही मला सगळं विशद करून सांगा, म्हणजे मी सुद्धा तसा वागेन. एक प्रकारची प्रतिज्ञा त्यांनी तिथे केलेली आहे, एक प्रकारचं आश्वासन त्यांनी आपल्या श्रीगुरूंना दिलेलं आहे. म्हणून आपण ही जी कथा ऐकतो आहोत ना, ही कथा तर ऐकायची, हे तत्वज्ञान सगळं ऐकायचं, याचं सविस्तर चिंतन आपण करायचं, ते श्रवण करायचं, त्याचं मनन करायचं. पण जोपर्यंत मी तसा वागत नाही तोपर्यंत आपल्याला मुक्ती मिळणार नाही, तोपर्यंत आपल्याला परमशांती मिळणार नाही, हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. वाल्मिकी ऋषी अरिष्टनेमी राजाला ही सगळा कथाभाग सांगतात. हे लक्षात घ्या. ते म्हणतात, हे राजन, भरद्वाजाने अत्यंत विनम्रपणे मोक्ष मार्ग दाखवण्याकरता मला अशी विनंती केल्यामुळे आणि ब्रह्मदेवानी तशी आज्ञा केल्यामुळे मला उत्तर रामायण सांगावंच लागलं. आणि ते जे उत्तर रामायण मी सांगितलं ते मी तुला आता सांगेन. कशा प्रकारे त्यांनी ते उत्तर रामायण सांगितलं भरद्वाजाला, ते म्हणतायत, शृणुवत्स भरद्वाज यथापुष्टम वदामि ते, श्रुतेन येन सम्मोहमलम दूरे करिष्यसि. हे भरद्वाजा, तुझ्या सर्व शंका, तुझे सर्व संदेह, तुझ्या सर्व आशंका, तुझा सम्मोह सार काही नष्ट होईल. व्यवहार कसा करावा हे जाणणारा जसा व्यवहारात सुख प्राप्त करून घेतो, तसा तू सुद्धा मुक्त होशील. आणि म्हणतात, राजीव लोचन श्रीराम प्रभुराम हे कसे वागले, हे सुद्धा व्यवहारामध्ये जीवनाचे सर्व, प्रपंचाचे सर्व कार्यक्रम त्यांनी कसे केले, तर या प्रपंचाचं मिथ्यात्व समजून ते अतिशय अनासक्त वृत्तीने वागले. अतिशय अनासक्त वृत्तीने त्यांनी वर्तणूक केली. तू सुद्धा तसा वाग. पद्मपत्र मीमांसा, प्रभू रामचंद्र किती अनासक्त होते, सर्वजण आपण कथा जाणता. रामाचा राज्याभिषेकाचा सोहळा ठरला, प्रभू रामचंद्र काही हर्षित झाले नाहीत. दुसऱ्या दिवशी कैकेयी मातेच्या वरामुळे, कैकेयी मातेला दिलेल्या त्या 2 वरांमुळे रामाला वनवास स्वीकार करावा लागला. त्यामुळे राम काही दुःखी झाले नाहीत. राज्याबद्दलची अनासक्ती त्यांच्या मनात होती. म्हणून प्रभू रामचंद्र अतिशय आदर्श आहेत आणि ते तसे अनासक्त वृत्तीने वागले, म्हणून ते दुःखमुक्त झाले. तेवढंच नव्हे तर त्याचप्रमाणे त्यांचे इतर सहचारी सुद्धा, बंधू कौसल्या, सुमित्रा, सीता इत्यादी, तसेच त्यांचे स्नेहीजन कृतास्त्र अविरोध, तसेच त्यांचे पुरोहित वसिष्ठ आणि वामदेव आणि त्यांचे मंत्री जयंत, भास, विजय हे सगळेजण जीवनमुक्त झालेत. लक्षात घ्या. विभीषण, हनुमान, सुषेण, सुग्रीव, अमात्य, इंद्रजित हे सगळेच्या सगळे परमबोध संपन्न प्राप्त करणारे झाले, आत्मज्ञानी झाले आणि ते जीवनमुक्तीचा आनंद घेत जगलेले आहेत. तू सुद्धा त्यांच्यासारखा वाग बरं, म्हणजे तू पण जीवनमुक्त होशील. अशा प्रकारचं मार्गदर्शन वाल्मिकी मुनी भरद्वाजाला करतायत, आपल्या प्रिय शिष्याला करतायत. सरते शेवटी या सर्गाचा शेवटचा मंत्र येतो इथे. अपार संसार समुद्रपाती लब्ध्वाम पराम युक्ती मुदार सत्वः न शोक मायाति न दैन्यमेति गतज्वरः तिष्ठति नित्यतृप्तः. हे भरद्वाजा,
ज्याला या अपार संसारामध्ये पडल्यानंतर एखादी श्रेष्ठ युक्ती सापडते आणि तो सत्वगुण प्रधान होतो, त्याला या प्रकारचे दैन्य किंवा शोक प्राप्त होत नाहीत आणि तो या संसाराच्या ज्वरातून मुक्त होऊन नित्यतृप्त होतो. या ग्रंथामध्ये अनेक युक्त्या सांगितलेल्या आहेत, अनेक युक्त्या आहेत. त्यातली एक युक्ती आपण आत्ता बघितली, मुख्य युक्ती आत्ता ज्याचा निर्देश झाला प्रभू रामचंद्रांच्या जीवनाचा. अनासक्त वृत्तीने, अनासक्त बुद्धीने, कशाचीही आसक्ती नाही. जर एखाद्या युक्तीचा अशा प्रकारे आपण यथायोग्य उपयोग करू शकलो, एक जरी का युक्ती आपण हासिल करू शकलो, प्राप्त करू शकलो, तर त्या तेवढ्या एका युक्तीने सुद्धा साधकाला तत्काळ मुक्ती प्राप्त होईल. शोक आणि मोह आणि दैन्य यांच्यातून तू पुढे जाशील. शोक म्हणजे प्रिय गोष्टींच्या वियोगामुळे होणारे जे दुःख असतं त्याला शोक असं म्हणतात. वियोग होतो एखाद्याचा, आपल्याला आवडतं असतं एखादा व्यक्ती, एखादी वस्तू, पण तिचा वियोग झाला की दुःख होतं, त्याला शोक असं म्हणतात. आणि त्याचं कारण काय? कारण त्या व्यक्तीवर किंवा त्या वस्तूवर आपलं प्रेम असतं म्हणून, आसक्ती तिथे असते म्हणून दुःख होतं. दैन्य म्हणजे काय? दैन्य म्हणजे दीनता, कृपणता. सगळं काही सुख संपत्ती असून सुद्धा बेचैन वाटतं. आपलं कोणी नाही, जवळ सगळे लोक असून सुद्धा बेचैन वाटतं, दुःख वाटतं. त्याला दैन्य असं म्हणतात. या सगळ्या दैन्यातून मुक्त व्हायचं असेल तर आत्मज्ञान एवढं एकच. आणि म्हटलंय विगतज्वरा, गतज्वरा. ज्वर म्हणजे ताप एक प्रकारचा, ज्याचा ताप गेलेला आहे. 3 प्रकारचे ताप आहे, त्याचा आता विचार करत नाही. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक हे 3 ताप देहबुद्धी आहे म्हणून आपल्याला हसतात. लक्षात घ्या. आपल्याला ताप का आला, एखाद्याला ताप का येतो? देह आहे म्हणून ताप येतो. देहात्मबुद्धी ज्याची गेली तो गतज्वर होऊ शकतो. आणि तो गतज्वर झाल्यानंतर तो नित्यतृप्त असतो. नित्यतृप्त माणूस तृप्त तेव्हाच होतो जेव्हा आपल्या चित्तातील सर्व कामना आणि सर्व इच्छा, आकांक्षा यांचा तो त्याग करतो. अनेक जन्माच्या वासना आपल्याला स्वस्थ बसू देत नाहीत, आपल्याला तृप्त होऊ देत नाहीत, कारण दुसरी कुठली तरी इच्छा, आकांक्षा, कामना आपल्या चित्तामध्ये लगेच निर्माण होते. ज्ञानपुरुष स्वतःच्या मनावर कंट्रोल, नियंत्रण, स्वतःच्या इच्छांना आवर घालतो आणि तो स्वतःमध्येच तृप्त असतो. आत्मन्येवात्मना तिष्ठ स्थितप्रज्ञस्तदोच्यते. लक्षात घ्या, तो स्वतःमध्येच तृप्त असतो, आपल्या आतच तृप्त असतो. त्याला कशाचीही इच्छा नसते म्हणून तो नित्य तृप्त असतो. लक्षात घ्या. येईल पुढच्या सर्गांवर याच्यावर अजून प्रकाश टाकू आपण. वाल्मिकी म्हणतायत, आता हे जे गुह्य ज्ञान मी तुला सांगणार आहे, हे भरद्वाजा, हे अरिष्टनेमी राजा, तू ते एकाग्र मनाने श्रवण कर. आणि इथे 2रा सर्ग संपतोय. लक्षात घ्या. आणि आता 3ऱ्या सर्गाला प्रारंभ होतो आहे. या 3ऱ्या सर्गाचं नाव आहे तीर्थयात्रा करण नाम. तीर्थयात्रा करण. तुम्ही म्हणाल तीर्थयात्रा कशी काय? येईल कथाभागामध्ये, त्याचंही वर्णन येईल. याच्यामध्ये सर्वप्रथम दृश्याचं निरसन कसं केलं आहे, वासना कसल्या प्रकारच्या असतात याचं विवरण वाल्मिकी मुनी करतायत. आणि नंतर मग श्रीरामाची तीर्थयात्रा सुरू होती आहे. सर्वप्रथम तत्वाचं चिंतन आता सुरू होतं आहे. आतापर्यंत बराच कथाभाग आपण बघितला, एकात एक असलेल्या गुंतलेल्या या कथा आपण बघितल्या. आता वाल्मिकींनी सरळ सरळ तत्वज्ञानाला हात घातलेला आहे. लक्षात घ्या. भरद्वाज मुनी विचारतायत, श्रीरामाच्या जीवनमुक्तीचा मार्ग कोणता आहे तो मला क्रमाने आणि विस्ताराने सविस्तर सांगावा. आणि म्हणून त्याचं उत्तर देताना वाल्मिकी मुनी मुक्तीचं वर्णन करतायत. पहिले जीवनमुक्तीचा मार्ग, जिथे आपल्याला जायचं आहे, जीवनमुक्त व्हायचं आहे, त्या मुक्तीचा मार्ग कसा असला पाहिजे, ही मुक्ती कशा स्वरूपाची आहे, कुणापासून मुक्ती आहे, ती कशी प्राप्त होते, या सगळ्याचं वर्णन वाल्मिकी ऋषी आधी इथे करतायत.
हे सांगितल्याशिवाय तो राम जीवनमुक्त होता म्हणजे काय हे कळणार नाही. आणि मग रामाच्या कथेकडे आपण बोलू. अतिशय सुंदर श्लोक आहे त्याच्यामध्ये आलेले या सर्गात. एकेका श्लोकावर विवरण केलं तर खूप होईल. आपण काय करणार आहोत, सर्वसाधारणपणे काही श्लोकांचा गट, तात्पर्य त्यातलं काय आहे हे बघू. एखाद दोन श्लोक, एखाद दोन चरण त्यातले महत्त्वाचे जे आहेत त्याच्यावर थोडंसं चिंतन करू आणि पुढे जाऊ. जे पहिल्यांदाच हे विवरण ऐकत आहेत, जे पहिल्यांदाच हे श्लोक ऐकत आहेत किंवा वेदांतशास्त्र ऐकत आहेत, कदाचित अशी शक्यता आहे की त्यांना हे जड होईल. कळलं नाही तरी चालेल पण ऐकून ठेवा. पटलं नाही तरी चालेल पण ऐकून ठेवा. आमचे काका नेहमी म्हणायचे, समजलं नाही समजलं त्याची काळजी करू नका, ऐकून ठेवा, ऐकत जा. त्याचे चित्तावर सूक्ष्म संस्कार होत जातात आणि हळूहळू श्रवण करून करून ते रुजलेले चित्तावरचे जे संस्कार ते कधी ना कधीतरी विकसित होतात. इथे वर्णन करतायत वाल्मिकी की जगाचं हे जे अस्तित्व आहे हे अस्तित्व सत्य नाही. हे जे जग दिसतं आहे ते सत्य नाही, तो केवळ एक भ्रम आहे, तो केवळ एक भास आहे. स्वस्वरूपाचं अज्ञान असल्यामुळे हा भ्रम निर्माण झालेला आहे. वाल्मिकी मुनी सांगतायत पहिल्याच श्लोकामध्ये, भ्रमस्य जागतस्यास्य जातस्याकाश वर्णवत असं वर्णन करतायत. त्यांनी एक छान दृष्टांत दिलेला आहे याच्याकरता. आकाशातील विविध रंग, जातस्य आकाश वर्णवत, आकाशामध्ये आपण विविध रंग बघतो. समजा मी तुम्हाला प्रश्न केला, आकाशाचा रंग कोणता हो? काय उत्तर आहे याचं सांगा. आकाशाचा वर्ण कोणता? त्याचं उत्तर काही नाही हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल, लहान मूल जेव्हा चित्र काढायला बसतं त्यांनी जर का आकाश पिवळ्या रंगाचं किंवा काळ्या रंगाचं रंगवलं ना, आपण काय म्हणतो, नाही आकाशाचा रंग कुठला असतो? निळा असतो, असं आपण सगळेजण समजतो, मानतो. पण तो निळा म्हणजे खरंच निळा आहे का आकाशाचा रंग? आकाशाला वर्ण नाही, लक्षात घ्या. ती निरूप आहे, त्याला रंग नाही. निळसर रंग जो दिसतो तो आकाशाचा निळेपणाचा भ्रम आहे. सुंदर सूर्यास्त किंवा सूर्योदय बघायला जेव्हा आपण जातो त्यावेळेला ती प्रसन्न गुलाबी छटा, तो पिवळा रंग आकाशाचा, तांबूस, हा जो रंग दिसतो ना तो सुद्धा केवळ भास आहे, भ्रम आहे. आकाशामध्ये दिसणारा विविध छटा, सोनेरी, पिवळा, गुलाबी, तांबूस, अशा अनेक प्रकारच्या छटा ज्या दिसतात तो केवळ भास आहे, लक्षात घ्या. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. कधी कधी असं होतं की पाऊस पडत असताना छान सूर्यप्रकाश पडतो आणि सुंदर असं इंद्रधनुष्य आपल्याला आकाशात दिसतं. अतिशय सुंदर दिसतं, रम्य वाटतं, अगदी बघत बसावंसं वाटतं, अगदी खरं वाटतं. पुन्हा पुन्हा आपण त्या सूर्योदयाकडे, त्या इंद्रधनुष्याकडे म्हणून बघत बसतो. किती छान वाटतं आपल्याला. पण आपण सगळेजण शाळेत शिकलेलो आहोत रिफ्रॅक्शन ऑफ लाईट विज्ञानामध्ये. सगळ्यांना माहिती आहे की तो तरंग जो असतो प्रकाशाचा तो बदलतो, आपलं वक्र होतो. आणि म्हणून ते रंगाचे वेगवेगळ्या छटा आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये. हा रंग थोड्या वेळ असणार आहे असा, हे इंद्रधनुष्य थोड्या वेळ दिसणार आहे, पण ते दिसतंय तो भ्रम आहे हे आपल्याला कळत असतं. हा रंग बदलणार आहे हे आपल्याला कळत असतं. इट इज डिसेप्टिव्ह, वी नो इट. पण तरीसुद्धा आपण त्याचा आस्वाद घ्यायचा थांबत नाही. अगदी तसंच आहे बघा या जगाचं. हे जगतसुद्धा आपल्याला दिसत राहणार आहे, ते दिसतंच, ते भासतं. बट वी नो अँड वी शुड नो की ते भ्रम आहे, ते खरं नाही, ते मिथ्या आहे, तो केवळ भास आहे, त्याचं मुळात अस्तित्वच नाही. इंद्रधनुष्याचं अस्तित्व असतं का हो? इंद्रधनुष्याचं मुळात अस्तित्व नाहीच. अगदी त्याचप्रमाणे वेदांतशास्त्र, आपली सर्व शास्त्र जे आपल्याला सांगतात ते हेच सांगतात की मुळात जगाचं अस्तित्व नाही. पुढच्या चरणामध्ये ते म्हणतात, पुनःस्मरणम मन्ये साधो विस्मरणम वरम. या जगताची पुन्हा पुन्हा आठवण न करता हे विसरणं
हेच संत पुरुषांसाठी अतिशय श्रेष्ठ आणि हितकारी मानलेलं आहे. हे विसरणं म्हणजे काय? जगताचे संपूर्ण विस्मरण घडणं म्हणजे हा केवळ भ्रम आहे याची खात्री पटणं. जगत म्हणजे केवळ भ्रम आहे याची खात्री पटणं आणि त्याप्रमाणे ते मानणं, हे साधू पुरुषांसाठी ही परमोच्च स्थिती आहे. लक्षात घ्या. जग आपल्याला अतिशय सत्यत्वाने भासतं. सत्यत्वाने भासतं शब्द बघा, भासतच असतं, ते भ्रमच असतो, तो भासतच असतं. पण आपण त्याच्यामध्ये सत्यत्व देतो. आपली सत्यत्व बुद्धी तिथे दृढ असते, म्हणून आपण दुःख भोगतो. सुख काय किंवा दुःख काय दोन्ही भोगतो. या आपल्याला दृश्याचा निराश करायचा आहे, जगताचा निराश करायचा आहे, जगताचा बाध करायचा आहे. हे जगत मिथ्य आहे, दिसत असून सुद्धा मिथ्य आहे, हे आपल्याला पदोपदी समजून सांगायचं आहे. आपल्याच मनाशी ते ठसवायचं आहे, त्याची खुणगाठ आपल्याला बांधायची आहे. म्हणून दोन शब्द वापरतोय मी बघा, एक निराश करणं आणि एक बाध करणं. दोन्हीचा अर्थ एकच आहे. बाध, बाध हा शब्द फार सुंदर आहे. जगताचा, कुठल्याही पदार्थांच्या बद्दलचा दृढ मिथ्यत्व निश्चय म्हणजे बाध. लक्षात घ्या. मला माहिती आहे थोडं शास्त्रीय भाषेमध्ये मी बोलतो आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे, पण थोडं समजून घेऊ आपण पुन्हा एकदा. दृढ मिथ्यत्व निश्चय म्हणजे बाध. जगताचा बाध करायचा म्हणजे जगताकडे बघताना ते मिथ्य आहे अशा दृष्टीने बघायचं, त्यातली सत्यत्व बुद्धी काढून टाकायची. आकाशातले रंग, इंद्रधनुष्याचे रंग ते तसेच दिसत राहणार आहेत, पण आतमध्ये आपण जाणतो की आकाशात आत्ता जरी का गुलाबी रंग दिसत असला तरी आकाश गुलाबी रंगाचं नाही. आकाशात आत्ता निळा रंग जरी दिसत असला तरी आकाश काही निळ्या रंगाचं नाही. आकाशाला रंगच नाही आहेत. लक्षात घ्या. अगदी त्याचप्रमाणे हे जगत आत्ता जसं दिसत असेल तरी, तसं दिसत असलं तरी सुद्धा त्या जगत मिथ्य आहे, ते तसं नाही. जे जसं दिसतं ते तसं नाही हे जाणणं म्हणजे बाध. जे जसं दिसतं ते तसं नाही. जगत सत्यत्वाने दिसतं पण ते तसं सत्य नाही, ते मिथ्य आहे हे जाणणं म्हणजे त्या जगाचा निराश. जगाच्या सत्यत्वाचा बाध झाला पाहिजे. जगाचा नाश होत नाही. इंद्रधनुष्य दिसेन असं होत नाही. मला कळल्याबरोबर की अरे मला हे कळलं की इंद्रधनुष्याचा भास होतोय असं मी म्हणतो, याचा अर्थ इंद्रधनुष्य आकाशातनं काही लगेच नाश पावत नाही. लक्षात घ्या. ते दिसतच असतं पण मला कळलेलं असतं की हे ते नाही. अगदी त्याचप्रमाणे जगाचा नाश करायला जायचं नाही आहे कोणाला. जगाचा नाश कधी होणार पण नाही, पण जगाच्या सत्यत्व बुद्धीचा नाश आपण करू शकतो. समर्थ रामदासांची एक फार अतिशय सुंदर उभी आपल्यासमोर येते. मिथ्या मिथ्यत्वे पाहिले, मिथ्यापणे अनुभव आले, श्रोती पाहिजे ऐकले, या नाव मोक्ष. मोक्ष कशाला म्हणतात समर्थांनी सांगून ठेवलं आहे. मिथ्या मिथ्यत्वे पाहिले, मिथ्यापणे अनुभव आले. अनुभव येत राहणार आहे, अनुभव येणार नाही असं होणार नाही. रंग दिसत राहणार आहेत, ते तसेच दिसणार आहेत, पण तरीसुद्धा ते मिथ्या आहे हे ओळखणं. रंगांचा बाध विचाराने होऊ शकतो, अगदी त्याचप्रमाणे जगत सत्यत्वाचा बाध सुद्धा आपल्याला विचारानेच करायचा आहे आणि तो विचारानेच करावा सुद्धा लागतो. म्हणून जगाचं विस्मरण, विस्मरणम वरम असं म्हटलेलं आहे. विसरायला सांगितलेलं आहे. विसरायचं आहे. जगात काय विसरायचं आहे? जगातल्या गोष्टींच्या आसक्तीचा त्याग सांगितला आहे. जगाला विसरायचं म्हणजे काय? विसरून जायला सांगितलं या जगताला. आपण विसरतो का हो? आपण विसरतो का? ज्याला मुक्त व्हायचं आहे त्यांनी जगाला विसरा असं थोडक्यात या श्लोकात सांगितलेलं आहे. आपण विसरतो का? आपण जेवायला विसरत नाही, आपण झोपायला विसरत नाही, आपण खायला विसरत नाही, आपण संसार करायला विसरत नाही, आपण बाजारहाट करायला विसरत नाही. या जगाला विसरायचं म्हणजे काय? हे सगळं करायचं बरं का, मी अजिबात म्हणत नाही हे जगाला विसरायचं म्हणजे काहीच करायचं नाही असं नाही, असं अजिबात नाही. हे सगळं करायचं, आपली कर्तव्य करायची, आपले कर्म करायची, आपला धर्म सांभाळायचा, आपल्या जबाबदाऱ्या सांभाळायच्या, आपल्या प्रपंचाच्या गोष्टी सांभाळायच्या. ज्या गोष्टी करायला हव्यात त्या करायच्याच, पण ज्या गोष्टी विसरायला हव्या त्या मात्र विसरायच्या.
कोणीतरी केलेला अपमान, कोणीतरी म्हटलेले निंदेचे शब्द, कोणीतरी केलेली स्तुती, कोणीतरी मत्सराने काहीतरी बोललेलं, कुठेतरी काहीतरी ऐकलेलं, वागलेलं. अनावश्यक गोष्टी आपण इतक्या साठवून ठेवतो की त्या आपण विसरत नाही. जुन्या अनेक आठवणी आपण पुन्हा पुन्हा उगाळतो, अक्षरशः उगाळतो. जुन्या अनेक गोष्टी उगाळण्याची काहीच गरज नसते. म्हणून ज्याला मुक्त व्हायचं आहे त्यांनी सगळ्या अनावश्यक गोष्टींना ताबडतोब विसरायला शिकायला पाहिजे. अपुनःस्मरणम सांगितलंय. अपुनःस्मरण, पुन्हा पुन्हा स्मरण करू नका, कारण आपण या स्मरणांमध्येच बांधल्या जातो. हेच बंधन आहे हे लक्षात येत नाही. म्हणून माऊलींची फार सुंदर उभी आहे, तेवढी बघू आपण. 1-2 मिनिटात थांबू. मी आणि माझी ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी आणि माझं हे जोपर्यंत आपण विसरत नाही, आणि या जगामध्ये बघा, बाकीच्या जगाची आपण कदर करत नाही, बाकीच्या जगाबद्दल आपल्याला काही घेणं देणं नसतं. पण जे माझं जग आहे, माझं जग म्हणजे माझं घर, माझी गाडी, माझा बंगला, माझी मुलं, माझं कुटुंब, माझा समाज, माझा परिवार, माझा देश, मी आणि माझी ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण. काय सुंदर सांगून ठेवलंय माऊलींनी. म्हणून आकाशातल्या रंगामध्ये अडकून पडू नका, आकाशातल्या रंगात भुलू नका, असं तिथेच वाल्मिकी सांगतायत. अगदी त्याचप्रमाणे या जगातल्या वस्तूंमध्ये, जगातल्या व्यक्तींमध्ये भुलून पडू नका, आसक्त होऊ नका. त्या सगळ्या भ्रामक आहे. व्यवहार करा त्यांच्याशी जसा करायला पाहिजे तसा, जीवन जगा जसं जगायला पाहिजे तसं, पण त्याच्यात गुंतून पडू नका. त्याच्यातली सत्यत्व वृद्धी तेवढी फक्त बाजूला काढा. ते काढलं म्हणजे जगाचं विस्मरण झाल्यासारखं आहे. जगाचं विस्मरण जर का झालं तरच पुढे मी कोण याची आठवण आपल्याला टिकेल. आपली आत्मस्मृती जागृत होईल. ती टिकून नाही. ती आत्मस्मृती, मी कोण हे जाणून घेण्याकरता मी कोण नाही आणि बाकीच्या ज्या सगळ्या मी आणि माझं आहे, ह्याच्यातनं आपण मुक्त व्हायचं असेल तर आत्मस्मृती, मी ब्रह्म आहे, सहा अहम, ही भावना, हा बोध आपला दृढ, अपरिवर्तनीय, अपरोक्ष व्हायला पाहिजे. तर आपण जिंकू. नाही तर जीवनमुक्त नाही होणार. असो, आपला आज वेळ इथे झालेला आहे. आपण थांबूयात. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. श्रीराम श्रीराम.